नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण चायनीज सेंटरवर जे चायनीज पकोडे मिळतात तर ते आपण आज घरच्या घरी सहज सोप्या पद्धतीने कसं करायचं ते बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी साधारण छोट्या आकाराचा एक कोबी बारीक असा चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे। साधारण एक मोठा बाउलभर हा कोबीचा किस आहे। तर इथे आपल्याला मैदा लागणार आहे। तर इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे। तर त्याच्यातील 1 वाटी मी आता टाकते, लागल्यानंतर दुसरी वाटी वापरणार आहे। आणि आता याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकते। तर 2 मोठे चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। आणि इथे मी लाल रंग टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आणि इथे हिरवी मिरची मी एक बारीक चिरून अशी टाकलेली आहे। तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवला तरीही चालेल। आणि इथे मी विनेगर घेतलेला आहे, 1 चमचा विनेगर टाकलेला आहे। आणि एक छोटा चमचा मी इथे आले लसणाची पेस्ट टाकते। एक छोटा चमचा इथे मी चिली सॉस टाकते, रेड चिली सॉस। तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल तर तो टाकला तरीही चालेल। आणि इथे एक छोटा चमचा मी सोया सॉस टाकलेला आहे। आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। तर हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते। आणखीन थोडंसं पाणी टाकून मी मिक्स करून घेते। साधारण पाव वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे। आणि हे छान मिक्स केल्यानंतर पिठाला बाइंडिंग आलेलं नाही आहे। तर आपण जे 1 वाटी मैदा अजून घेतला होता त्यातील अर्धी वाटी मी आता टाकून परत एकदा मिक्स करून घेते। तर हे मिक्स केल्यानंतर या पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे। तर अजून थोडंसं बाइंडिंग कमी आहे असं मला वाटतंय। तर राहिलेला अर्धी वाटी जो मैदा होता तो सुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे। आणि हलकंसं मीठ कमी पडेल, आपण पिठाचं प्रमाण वाढवलेलं आहे तर मीठ सुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे। तर आता मी हे परत एकदा मिक्स करून घेते। आणि आता बघू शकता तुम्ही परफेक्ट अशी ही कन्सिस्टन्सी आलेली आहे। तर या पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे। तर हे तयार आहे, आपण तळून घेऊयात। तर इथे मी तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलं होतं। तर तेल छान गरम झालेलं आहे। आणि आता आपण हे पकोडे तळायला घेऊयात। तर इथे मी या पद्धतीने हे पकोडे सोडते। तुम्हाला लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पकोडे बनवू शकताय। तर तेल तापल्यानंतर गॅस अगदी आपल्याला मीडियम ठेवायचा आहे। आणि हे पकोडे जे आहेत आपण छान तळून घेऊया। एक बाजू छान व्यवस्थित झाली की मग आपण हे पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित छान तळून घेऊयात। तर चायनीज सेंटरवर जे आपल्याला चायनीज पकोडे मिळतात अगदी तसा रंग आलेला आहे। तर हा रंग टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। पण अगदी मार्केटसारखं जर तुम्हाला हे चायनीज पकोडे बनवायचे असतील तर रंग जरूर टाका। तर मार्केटमध्ये चायनीज पकोडे जे मिळतात त्याच्यामध्ये अजिनोमोटो हा पदार्थ टाकला जातो, त्याला चायनीज सॉल्ट असेही म्हणतात। तर तो तुमच्याकडे जर असेल तर तो तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल। तर या पद्धतीने आपण हे छान असे हे पकोडे तळून घेत आहोत। खूप मस्त आणि अतिशय कुरकुरीत, क्रिस्पी आणि अतिशय चविष्ट असे हे पकोडे बनतात। तर दोन्ही बाजूने मी व्यवस्थित यांना तळून घेतलेलं आहे। तर हे आपले पकोडे छान तळून झालेले आहेत। आणि आता आपण हे काढून घेऊयात। खूपच मस्त असे आपले पकोडे तयार झालेले आहेत। तर हे मी सर्व तळून काढून घेते। अतिशय झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे आणि खायला खूपच सुंदर लागते। तर हे सर्व पकोडे मी काढून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व पकोडे जे आहेत तळून घ्यायचे आहेत। तर हे पकोडे मी फक्त कोबी वापरून केलेला आहे। तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा, गाजर, शिमला मिरची, पातीचा कांदा हवं ते वापरू शकताय। तर अशा पद्धतीने मी हे सर्व पकोडे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असे मी हे सर्व केलेलं आहे। तर टोमॅटो केचप बरोबर मी हे सर्व केलेलं आहे। तुम्ही हे नुसतेच खाऊ शकताय, सॉस बरोबर खाऊ शकताय, कसेही खा, खूप मस्त आणि सुंदर लागतात। तर चायनीज पकोडे खाण्यासाठी आता चायनीज सेंटरवर जायची गरज नाही, तर घरीच बनवा हे मस्त चविष्ट असे चायनीज पकोडे। तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन ही दाबा। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।